एसटी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपाला दौंड वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला आहे। राज्यातील महाविकास आघाडी सरकारने एसटी कर्मचारी संघटनेच्या मागण्या मान्य करून तोडगा काढावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केली आहे। याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे दौंडचे प्रतिनिधी अख्तर काजी। एसटी कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी संप पुकारला आहे, त्या अनुषंगाने दौंड एसटी आगारातील कर्मचाऱ्यांनी सुद्धा संप सुरू केलेला आहे। त्याला आज येथील वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाने पाठिंबा दर्शवला आहे। गेल्या 15 दिवसापासून एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी जो त्यांच्या न्याय हक्कासाठी संप पुकारलेला आहे, त्यांच्या या संपास राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा दिलेला आहे। तसेच त्या अनुषंगाने त्यांनी सर्व तालुक्याला, जिल्ह्याला, महाराष्ट्राला सूचना केलेली आहे की तुम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा। त्या अनुषंगाने आम्ही दोन तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आपणास जाहीर पाठिंबा देण्याकरता इथे आलेलो आहोत।